वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुम्हाला असा वर्षभर टिकणारा मुखवास दाखवणार आहे, जो खूप टेस्टी आणि पाचक देखील आहे. इथे मी 1 किलो कैऱ्या घेतल्या आहेत. समोरचा भाग काढून घेऊया. त्यानंतर शिलनीने कैऱ्या सोलून घेऊया. आता जाड खिसणीने कैरीचा कीस पाडून घेऊया. आता हा कीस एका सुती कापडावर पसरून टाकावा. हा कीस 2 ते 3 दिवस कडक उन्हात वाळून घ्यावा. कीस वाळून तयार आहे. आता मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याची बारीक पूड तयार करावी. ही आमचूर पावडर तुम्ही चटणी किंवा भाज्यांमध्ये देखील वापरू शकता. आता या पावडर मध्ये अर्धा कप पिठी साखर, 1 टीस्पून जिरे पूड आणि 1 टीस्पून मिरे पूड मिक्स करूया. आता 1 टेबलस्पून लिंबाचा रस मिक्स करून एक गोळा तयार करून घेऊया. आता याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. 4 ते 5 तास हे बॉल्स उन्हात वाळून घ्यावे. आता हे बॉल्स पिठी साखरेने कोट करून घ्यावे. अशा प्रकारे हा झाला आपला पाचक मुखवास तयार. हा मुखवास तुम्ही वर्षभर देखील स्टोअर करू शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.